नमस्कार, भारत सुपरफास्ट न्यूज चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. भीम जयंतीचा निधी बौद्ध धम्म उपासक संघ जयंती उत्सव मंडळाकडून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मदत करण्यात आली. सविस्तर वृत्त पाहूया. कोरोना व्हायरसने जगात थैमान घातला असून देशात व या महामारी रोखण्यासाठी देशात व राज्यात लॉकडाऊन करण्यात आले आहे. राज्यावर आलेल्या या कोरोनाच्या संकटावर मात करण्यासाठी राज्यातील जनतेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री सहायता निधी कोविड-19 मदत करण्याचे आवाहन केले होते. या पार्श्वभूमीवर शासकीय स्तरावरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण आरोग्य यंत्रणा जोमाने राज्यात काम करीत आहे. मुख्यमंत्री यांच्या आवाहनाला अंबरनाथमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. यावर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व राज्यातील जनतेने व भीम अनुयायांनी लॉकडाऊनमुळे घरीच साजरी केली होती. भीम जयंतीसाठी उपलब्ध निधी बौद्ध धम्म उपासक संघ जयंती उत्सव मंडळाकडून नवरेनगर अंबरनाथपूर्व यांच्याकडून मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 10,000 धनादेश तहसीलदार जयराज देशमुख यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. यावेळी बौद्ध धम्म उपासक संघ जयंती उत्सव मंडळ नवरेनगर यांचे अध्यक्ष रवींद्र साळवे, उपाध्यक्ष दिलीप आहिरे, सचिव राजेंद्र हिरे, खजिनदार सुभाष कदम, हिशोब तपासनीस दिलीप जावडे, तसेच समाजसेवक मिलिंद गन आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच समाजसेविका सौ योगेश्वरी दिलीप आहिरे यांनी 5,000 व समाजसेवक विभाग प्रमुख मिलिंद गन यांनी 5,000 धनादेश तहसीलदार यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. अंबरनाथ शहरातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध केला जात आहे. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आतापर्यंत 15 लाखाच्या वरती निधी मुख्यमंत्री सहायता कोविड-19 मदत म्हणून करण्यात आलेली आहे. अशीच मदत सुरू राहत असून दर दिवस विविध मान्यवर, विविध जनता, जागृत नागरिक अंबरनाथ तहसील कार्यालयात येऊन आपला देणगीचा धनादेश तहसीलदारांकडे सुपूर्त करीत आहेत. सध्या राज्यातील जनता, संपूर्ण शासन यंत्रणा कोरोना व्हायरसच्या लढ्यामध्ये उतरली असून कोरोना व्हायरस रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार, राज्य सरकार, आरोग्य यंत्रणा, पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणावर या कोरोना व्हायरसला अटक्यात आणण्यासाठी कशुशीने प्रयत्न केले जात आहे. अधिक जाणून घेऊ. यावर्षी जयंती न करता आणि जयंतीच्या वर्गणीतून माननीय मुख्यमंत्री निधी सहायता निधीला आम्ही बौद्ध धम्मोपर संघाच्या वतीने 10,000 एक आम्ही दिलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व बौद्ध धम्मोपर संघाच्या वतीने मी आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि सर्वांनी आपल्या घरात राहून कोरोना व्हायरसचा आपल्याला नायनाट करायचा आहे. बौद्ध धम्म उपासक संघ नवरेनगर अंबरनाथच्या वतीने दरवर्षाप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येते. परंतु ह्यावर्षी कोविडच्या प्रादुर्भावामुळे आपण सगळ्यांनी शासनाच्या आदेशानुसार घरी राहूनच जयंती साजरी केलेली आहे आणि जयंतीच्या ज्या वर्गणीमधून आम्ही कोविडच्या उच्चाटनासाठी मुख्यमंत्री सहायता निधीला आज 10,000 रुपयाचा धनादेश सुपूर्त केलेला आहे. तहसीलदार साहेब अंबरनाथ यांच्याकडे धनादेश सुपूर्द करण्यात आलेले आहे. धन्यवाद. मी शिवसेना विभाग प्रमुख मिलिंद गन, माननीय शहर प्रमुख अरविंदजी वाहेकर आणि नगराध्यक्ष मनीषाताई वाहेकर यांच्या कल्पनेतून आज अंबरनाथमध्ये मुख्यमंत्री सहाय्यक निधी हा जमा करण्यात आलेला आहे. नवरेनगरमधील आमचं बौद्ध उपासक मंडळ या जयंती आम्ही नवरेनगरमध्ये खूप धूमधडाक्यात दरवर्षी 20 ते 22 वर्षापासून आम्ही साजरी करतोय. या कोरोना व्हायरसमुळे यावर्षी आम्ही जयंती म्हणजे घरोघरी साजरी केली आणि सर्व लोकांनी घरातची जयंती साजरी केली. यावर या जयंतीमध्ये जी काही वर्गणी आपल्याकडे जमा झालेली त्या वर्गणीमधनं आपण तहसीलदार कार्यालयामध्ये मुख्यमंत्री आणि तो
सर्व पद्धति सर्व लोग आज मुख्यमंत्री सहायता निधि मदद के लिए सर्व लोग आम्ही इथे धन्यवाद करतो आणि एक विनंती करतो सर्व राज्यातील अंबरनाथमधील सर्व नागरिकांना की कोणीही घराबाहेर निघू नये. करोनाचा वध आपल्याला करायचा आहे आणि तो आपण लवकरात लवकर करू ही श्रीचरणी प्रार्थना करतो. जय हिंद जय महाराष्ट्र.